Hello students, welcome to my YouTube channel Vivek Chaugule Sir's Mathematics. Today I will going to take the next article, Fundamental Identities of the second chapter of Mathematics Trigonometry 1. Now in this fundamental identity there are three fundamental properties, that is identities. First one is sin square theta plus cos square theta is equal to 1. Second one is 1 plus tan square theta is equal to sec square theta, and third one is 1 plus cot square theta is equal to cosec square theta. आपण लास्ट इयरमध्ये ह्या प्रॉपर्टी ऑलरेडी तुम्ही पाठ केलेल्या होत्याच आणि प्रूफही केलेल्या होत्या. 30 60 90 किंवा 45 85 90 राईट अँगल ट्रायंगलचा आधार घेऊन तुम्ही हे प्रूव्ह केलेल्या होत्या. आता आपल्याला 11वीमध्ये याचं जे प्रूफ आहे ते फॉर ऑल थीटा कोणत्याही अँगलसाठी आपल्याला हे आयडेंटिटीज प्रूव्ह करायचे आहेत. तर आपण सर्क्युलर सिस्टम युनिट सर्कलचा वापर करून त्या ठिकाणी याचे आपण डेफिनेशन्स बघितलेले आहेत. त्याच्या सहाय्यानं ही आयडेंटिटी प्रूफ होते. अतिशय सिंपल प्रूफ आहे ह्याचं, आपण त्या ठिकाणी बघूया. तर लास्ट लेक्चरला आपण काय संपवलेलं होते, हे डेफिनेशन आणि 2.1 एक्सरसाइज. मग त्यामध्ये आपण 2-3 आर्टिकल पाहिलेली होती. कोणकोणती पाहिली होती, तर डेफिनेशन्स ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स, साइन्स ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स इन डिफरंट क्वाड्रंट्स, अँड नेक्स्ट वन इज trigonometric functions of some special angles, that is 0 30 45 60 90 180 270. याच्या सहाय्यानं आपण 2.1 एक्सरसाइज सॉल्व केलेला आहे. ओके, नाउ दिस इज द सेकंड आर्टिकल. नेक्स्ट वन इज फंडामेंटल आयडेंटिटीज, अँड इन दिस आर्टिकल we have to prove that these three identities. Then how to prove? Now see here, we have to ask a theorem or question, prove that for all theta these three identities, and for proof we have to define first diagram as like this. This is a unit circle. What is mean by standard unit circle? We know that a circle having its center is at the origin, it is called as the standard circle. And we know that if its radius is 1 unit, then that circle is called as the standard unit circle. So we consider the standard unit circle because its radius is 1 and center is at the origin. Now again see here, consider the angle XOP is equal to theta. This angle is in standard position. Okay, let PXY be any point on this terminal ray such that OP is equal to 1. तर आपण हे डायग्राम काढायचे आणि डायग्रामवरून ही 2-3 वाक्य आपण या ठिकाणी प्रूफमध्ये लिहू शकतो. कन्सिडर द स्टँडर्ड युनिट सर्कल. कन्सिडर द स्टँडर्ड युनिट सर्कल. फर्स्ट वन इज दिस सेंटेन्स. सेकंड सेंटेन्स इज अँगल XOP इज इक्वल टू थीटा. बी द अँगल इन स्टँडर्ड पोजिशन किंवा बी द स्टँडर्ड अँगल. बी द स्टँडर्ड अँगल. And third sentence is let PXY be any point on the terminal ray. Let PXY intersect be any point on the terminal ray, such that OP is equal to 1. तर असं डायग्रामवरून आपण या 2-3 सेंटेन्सेस लिहू शकतो. कन्सिडर द स्टँडर्ड युनिट सर्कल. लेट अँगल XOP इज इक्वल टू थीटा बी द स्टँडर्ड अँगल. स्टँडर्ड अँगल म्हणजे काय, ज्या अँगलचा इनिशियल रे हा पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिसवरती असतो आणि व्हर्टेक्स हा ओरिजिनला असतो. टर्मिनल रे कोणत्याही क्वाड्रंटला असला तरी चालतो, त्या अँगलला आपण स्टँडर्ड अँगल असं म्हणतो. म्हणजे स्टँडर्ड युनिट सर्कल एक कन्सिडर केला आणि स्टँडर्ड अँगल कन्सिडर केला. PXY हा इंटरसेक्शन पॉईंट आहे टर्मिनल रेवरचा सर्कलला जिथे इंटरसेक्ट होतो, त्यामुळे OP हे डिस्टन्स 1 झालं. आणि असं असेल तर आपण ट्रिग्नोमेट्रिकच्या डेफिनेशनमध्ये पाहिलेलं आहे. देन वी नो, वी कॅन राईट हिअर, देन वी नो cos theta is equal to x, that is x is equal to cos theta and y is equal to, म्हणजे x कॉर्डिनेट म्हणजे cos theta असतो आणि y कॉर्डिनेट म्हणजे sin theta. दिस इज द इक्वेशन नंबर 1. कंबाईनमध्ये दोन्हीला इक्वेशन नंबर 1 द्यायचं. अगदी सिंपल प्रूफ आहे. डायग्रामवरून ही 2-3 वाक्य लिहिली का फक्त आपण डिस्टन्स फॉर्म्युला वापरला का लगेच आपल्याला पहिली आयडेंटिटी प्रूफ होते. OPसाठी डिस्टन्स फॉर्म्युला वापरूया. पहा, नाव बाय युझिंग डिस्टन्स फॉर्म्युला, now by distance formula OP is equal to under root x2 minus x1 bracket square, that is x minus 0 bracket square plus y minus 0 bracket square. And after solving this we can write here OP is nothing but 1
and here is x minus 0 is x square plus y minus 0 is y square. After squaring we get x square plus y square is equal to 1. Squaring on both sides, इकडचं वर्गमूळ निघून जाईल 1 चा स्क्वेअर 1 and therefore x square plus y square is equal to 1. तर अशा पद्धतीने आपल्याला ते त्या ठिकाणी डिफाइन होईल. त्यानंतर आपल्याला काय करता येईल पहा, 1 इज इक्वल टू ही व्हॅल्यू आलेली आहेच. आता त्याच्या पुढं 1 इज इक्वल टू स्क्वेअरिंग केल्यानंतर पुट द रिसबस्टिट्यूट द व्हॅल्यू, एक्स इज नथिंग बट कॉस थीटा अँड वाय इज इक्वल टू साइन थीटा. रिसबस्टिट्यूट व्हॅल्यू करूया आपण अँड देअरफॉर वी गेट एक्स इज कॉस थीटा, देअरफॉर कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. अँड दिस इज द फर्स्ट फंडामेंटल आयडेंटिटी. गिव इक्वेशन नंबर 1. आणि अशा पद्धतीने हे प्रूफ आपल्याला होतं. कधी कधी पहिलीच प्रॉपर्टी विचारतात, प्रूव्ह दॅट साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. अशा पद्धतीने आपल्याला ही पहिलीच प्रॉपर्टी विचारली जाते. तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला फक्त इथंपर्यंतच प्रूफ 3 मार्कासाठी लिहिता येईल. काही वेळेस मग तिन्ही विचारतात, सोपा आहे त्याच्या पुढं सुद्धा. इफ वी डिवाइड इक्वेशन 1 बाय कॉस स्क्वेअर थीटा देन वी गेट सेकंड आयडेंटिटी अँड इफ वी डिवाइड इक्वेशन 1 बाय साइन स्क्वेअर थीटा देन वी गेट थर्ड आयडेंटिटी. सिंपल आहे. अँड देअरफॉर सी हिअर नाउ डिवाइड cos square theta, divide cos square theta to equation 1, divide cos square theta to equation 1, we get, see here, cos square theta divided by cos square theta plus sin square theta divided by cos square theta is equal to 1 divided by cos square theta. आणि असं केल्यानंतर आपल्याला काय मिळालं पहा, या ठिकाणी cos square theta get cancel. 1 sin upon cos is nothing but tan. Here is a sin square upon cos square. Therefore we get 1 plus tan square is equal to 1 by cos means reciprocal of sec. Here is a cos square and therefore we get 1 plus tan square theta is equal to sec square theta. That is we get the second fundamental identity. Similarly, if we divide equation 1 by sin square theta, we get equation number 3. That is, see here, now divide by sin square theta to equation 1. Divide by sin square theta to equation 1, we get, come on, cos square theta divided by sin square theta plus sin square theta divided by sin square theta is equal to 1 divided by sin square theta. And therefore we write here again, see here, sin square get cancelled. Cos upon sin is nothing but cot theta. Here is a cos square upon sin square. Therefore we get cot square theta plus 1 is equal to 1 by sin means definition of cosec. Here is 1 upon sin square and therefore we get, here we write cosec square theta. And therefore we get 1 plus cot square theta is equal to cosec square theta. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तिन्ही आयडेंटिटीज प्रूफ होतात. शेवटी एकत्र लिहिल्या तरी चालतील किंवा डायरेक्ट हेन्स द प्रूफ म्हणलं तरी चालेल. ओके, तर या पद्धतीने आपल्याला हा फंडामेंटल आयडेंटिटीचा थिअरम 3 किंवा 4 मार्काला विचारला जातो आणि तुम्हाला अगदी सिम्पली ह्या पद्धतीने तो लिहिता येईल. ओके, समजलं? अंडरस्टँड दिस? राईट डाऊन. ओके, आता फंडामेंटल आयडेंटिटी सर्वांना समजलंच असेल. आता पुढचं आर्टिकल आपण यामधलं पाहूया. दॅट इज डोमेन अँड रेंज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. डोमेन अँड रेंज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. व्हॉट इज सेड टू बी डोमेन अँड व्हॉट इज द रेंज. आता ॲक्च्युली हा फंक्शनचा भाग आहे. फंक्शन डिफाईन करण्यामध्ये आपल्याला सेकंड सेक्शनमध्ये सेपरेट एक चॅप्टर आहे, सेट रिलेशन फंक्शन. त्यामध्ये आपल्याला डोमेन, रेंज किंवा त्या ठिकाणी इंटरवल जे असतात, क्लोज्ड इंटरवल, ओपन इंटरवल, म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये दिला का त्याला आपण क्लोज्ड म्हणतो, राऊंड ब्रॅकेटमध्ये दिला का ओपन इंटरवल, डिटेलमध्ये तिथं आहे. आपण इथं डेफिनेशन पुरतं जेवढं आपल्याला लागते त्या पद्धतीनं आपण पाहूया. तर डोमेन आणि रेंज म्हणजे काय हे लक्षात येईल. इथं लिहिले बघा. आता मी पहिली फंडामेंटल आयडेंटिटी वी हॅव साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. आपल्याला आपले आत्ताच आपण प्रूफ पाहिलेला आहे, त्याच्यानुसार पहिली आयडेंटिटी घेतली मी. साइन वर्ग अधिक कॉस वर्ग इज इक्वल टू 1. आता असं असेल तर दोन वर्गांची बेरीज ही +1 आहे. याचा अर्थ साइन स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू 1 प्लस कॉस स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू 1. म्हणजे साइन स्क्वेअरची किंमत ही 1 पेक्षा किंवा 1 पेक्षा कमी निश्चितच आहे आणि कॉस स्क्वेअरची किंमत सुद्धा 1 किंवा 1 पेक्षा कमी असणार आहे, कारण दोन्हीची बेरीज +1 आहे. याचाच अर्थ काय, हा जर वर्ग बरोबर जर
1 असेल किंवा लेस दॅन असेल तर ह्याची व्हॅल्यू कमीत कमी -1 असू शकते, जास्तीत जास्त +1 असू शकते. कारण साईनचा वर्ग जर केला तर -1चा स्क्वेअर हा +1च येतो आणि 1चा स्क्वेअर हा 1च येतो. त्यामुळं आपल्याला अल्जेब्राइक रिलेशन माहिती आहे. इफ साइन स्क्वेअर थिटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1 म्हणजे इन जनरली इफ एक्स स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू 1 असेल तर एक्सची व्हॅल्यू ही -1 आणि 1च्या दरम्यान असते. ओके, ह्या रिलेशननुसार सेम इथं आहे. -1 लेस दॅन ऑर इक्वल टू इफ साइन स्क्वेअर थिटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1 एक्सच्या ऐवजी साइन थिटा साइन वर्ग थिटा असेल तर -1 लाईज बिटवीन -1 to 1 साइन थिटा लाईज बिटवीन -1 to 1 ह्या पद्धतीनं. तसंच कॉस थिटा इज ऑल्सो लाईज बिटवीन -1 to 1. म्हणजे साइनची व्हॅल्यू ही -1 पेक्षा कमी नसते आणि 1 पेक्षा जास्त नसते, ह्या दोन्हीच्या मध्ये असते. त्याच पद्धतीनं कॉसचंही तेच रिलेशन आहे. लक्षात आलं. आता हे फक्त मी आयडेंटिटीवरून हे रिलेशन काढलेलं आहे. म्हणजे साइन आणि कॉसची व्हॅल्यू ही -1 आणि 1च्या दरम्यान असते. हे फक्त ह्याच्यावरून मी डिफाईन केलेलं आहे. आता एक एक आपण डेफिनेशन पाहूया. बघा, फॉर y इज इक्वल टू साइन थिटा दिस इज द फंक्शन. समजा म्हणजे साइन 60ची व्हॅल्यू फॉर एक्झाम्पल इन अनदर वर्ड्स वी कॅन राईट हिअर सपोज साइन 60 दॅट इज π/3 इज इक्वल टू वी नो दॅट √3/2. साइन π/3 इज इक्वल टू दॅट इज साइन 60 इज इक्वल टू √3/2 असं असेल तर ह्याला इन जनरल इथं कसं म्हणलं, इफ y इज इक्वल टू साइन थिटा, y म्हणजे व्हॅल्यू आणि थिटा म्हणजे हा अँगल जो कोणताही असू शकतो, ऑल रिअल नंबर. देअरफॉर वी राईट हिअर थिटा बिलॉंग्स टू r. मग तो निगेटिव्ह असू शकतो, 0 असू शकतो किंवा पॉझिटिव्ह असू शकतो. 0 थिटा बिलॉंग्स टू r, r फॉर रिअल नंबर अँड y लाईज बिटवीन, yची व्हॅल्यू मात्र ही काय असते तर -1 to 1. कारण आपण रेंज वरतीच पाहिलेली आहे की साइनची रेंज ही -1 to 1च्या दरम्यान असते, तशी कॉसची रेंजसुद्धा याच पद्धतीनं असते, -1 to 1च्या मध्ये असते. त्यामुळं इथं लिहिलं डेफिनेशन. आता कसं डोमेन आणि रेंज डिफाईन झालं पहा. इफ फॉर y इज इक्वल टू साइन थिटा, theta belongs to r and y belongs to -1 to 1. This theta belongs to r, that is domain of the sine function is r. म्हणजे थिटाची जी व्हॅल्यू आहे ती कोणतीही असू शकते, ह्याला आपण डोमेन असं म्हणायचं. देअरफॉर डोमेन ऑफ द साइन फंक्शन इज आर अँड रेंज ऑफ द साइन फंक्शन इज, रेंज म्हणजे व्हॅल्यू कुठून कुठंपर्यंत येते तर आपण इथं पाहिलेलंच आहे. फक्त ते सिम्बॉलिकली कसं लिहायचं, ह्यालाच सिम्बॉलिकली यालाच सिम्बॉलिकली ह्या पद्धतीनं लिहिलं जातं. ह्याचा आणि ह्याला क्लोज्ड ब्रॅकेट म्हणायचं, क्लोज्ड इंटरवल असं म्हणायचं. -1 to 1 ह्याचा आणि ह्याचं मिनिंग सेम आहे. याचा अर्थ -1 लेस दॅन ऑर इक्वल टू साइन थिटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1. ओके, आणि ओपन इंटरवल जर असेल समजा -1 to 1 असं जर असेल तर याचा अर्थ असतो स्ट्रिक्टली लेस दॅन -1, एक्स बिलॉंग्स टू -1 to 1 असा असेल तर याचा अर्थ काय, -1 लेस दॅन एक्स लेस दॅन 1. हे ओपन इंटरवल याला म्हटलं जातं. आपल्याला हे नेक्स्ट दुसऱ्या सेक्शनच्या एका चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये शिकायचंच आहे. आता फक्त आपण क्लोज्ड आणि ओपन इंटरवल कसे असतात हे फक्त याचं मिनिंग काय असतं. जेव्हा ओपन इंटरवल असेल तेव्हा स्ट्रिक्टली लेस दॅन आणि जेव्हा क्लोज्ड इंटरवल असेल तेव्हा लेस दॅन ऑर इक्वल टू. ओके, तर ह्या पद्धतीनं ह्या साइनचे डोमेन आणि रेंज डिफाईन केलं. मग साइनचा डोमेन काय आला, आर आला आणि साइनची रेंज काय आली -1 to 1. आपल्याला 6च्या 6 फंक्शन ह्या पद्धतीनं डिफाईन करायचे आहेत. समजा मी कॉस थिटा सुद्धा सेकंडला इथं डिफाईन केला. फॉर y इज इक्वल टू कॉस थिटा, पहा इथं सुद्धा कॉस थिटा, थिटा बिलॉंग्स टू आर. आपण थिटा कुठलेही अँगल ठेवू शकतो, कुठलाही अँगल. थिटा बिलॉंग्स टू आर, थिटा बिलॉंग्स टू आर अँड y बिलॉंग्स टू yची व्हॅल्यू काय असणार आहे -1 to 1. इथं वर डिफाईन केलेलीच आहे. बिकॉज कॉस थिटा लाईज बिटवीन -1 to 1. कॉसच्या कोणत्याही अँगलची किंमत, आपला ट्रिग्नोमेट्रीचा टेबल पाठ आहे का नाही, 0, 30, 45, 60, 90, 180. तुम्ही त्या टेबलमध्ये कुठल्याही अँगलची व्हॅल्यू पहा तर ती तुम्हाला 1 पेक्षा जास्त दिसणार नाही, कोणत्याही अँगलची व्हॅल्यू किंवा -1 पेक्षा कमी दिसणार नाही. म्हणून ती त्याची रेंज झाली. अँड देअरफॉर वी राईट हिअर y बिलॉंग्स टू अगेन -1 to 1. देअरफॉर डोमेन ऑफ कॉस थिटा, सिमिलरली वी राईट हिअर डोमेन ऑफ कॉस थिटा इज रियल नंबर अँड रेंज ऑफ कॉस थिटा सेम ह्या पद्धतीनं इज -1 to 1. तर अशा पद्धतीनं साइन आणि कॉस हे दोन्ही आपण डिफाईन केलं. ओके, राईट डाऊन दिस.
ओके, आता साइन थिटा आणि कॉस थिटा झाल्यानंतर आता आपल्याला टॅन थिटा पाहायचं आहे. टॅन थिटाची आपल्याला डोमेन आणि रेंज फाइंड आउट करायचं आहे. मग टॅन कोणकोणत्या फंक्शनला व्हॅलिड होतं आहे ते आपल्याला इथं बघावं लागेल. पहा इथं, कन्सिडर वाय इज इक्वल टू टॅन थिटा. सी हिअर, सिन्स टॅन थिटा इज इक्वल टू वाय बाय एक्स. आता आपल्याला डेफिनेशन माहिती आहे, कॉस थिटा इज इक्वल टू एक्स, साइन थिटा इज इक्वल टू वाय कॉर्डिनेट आणि टॅन थिटा इज इक्वल टू वाय अपॉन एक्स. आणि ह्या तिन्हीचे तीन व्यस्त म्हणजेच कोसेक, सेक आणि कॉट. ह्या पद्धतीनं आपल्याला आपण डेफिनेशनमध्ये पाहिलेलंच आहे. एक्स कॉर्डिनेट म्हणजे कॉस, वाय म्हणजे साइन थिटा आणि टॅन थिटा म्हणजे वाय अपॉन एक्स. इथे लिहिलंय आपण इफ एक्स इज नॉट इक्वल टू 0. जर एक्स जर आपण 0 आला तर आपल्याला माहीत असतं की त्याचे उत्तर नॉट डिफाइनड असतं इन्फिनिटी, बिकॉज वी नो द रिझल्ट 1 अपॉन समथिंग डिवायडेड बाय 0 इज इन्फिनिटी. है ना, कुठल्याही संख्येला छेद जर 0 असेल तर त्याचं उत्तर नॉट डिफाइनड असतं, नॉट डिटरमाइनड असतं, इन्फिनिटी आपण ह्याला म्हणतो. सिम्बॉलिकली ह्या पद्धतीनं आपण लिहितो, म्हणताना याला इन्फिनिटी असं म्हणायचं. मग जर एक्स 0 असेल तर इन्फिनिटी येतं. म्हणून डेफिनेशनमध्ये इन्फिनिटी न आपल्याला येऊ द्यायचं नसेल तर ही कंडिशन आपण तिथं लिहितो, एक्स इज नॉट इक्वल टू 0 व्हेन युअर पी एक्स वाय लाईज ऑन द वाय ॲक्सिस. मग हे कधी शक्य होतं, डिनॉमिनेटर कधी 0 येतो तर वाय ॲक्सिसवरती जर पॉईंट असेल. आपण डेफिनेशन आपल्याला माहिती आहे, डेफिनेशनमध्ये एक्स कॉर्डिनेट हा 0 कुठे येतो तर वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट 0 येतो, की जो आपल्याला येऊ द्यायचा नाही. कारण एक्स कॉर्डिनेट जर 0 आला तर टॅन इन्फिनिटी येतं, नॉट डिटरमाइनड येतं. आणि त्यामुळं आपल्याला एक्सची व्हॅल्यू ही नॉन 0 असली पाहिजे डेफिनेशननुसार. आणि म्हणून मग एक्सची व्हॅल्यू 0 कुठं असते तर आपण हायस्कूललाच पाहिलेलं आहे की वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट हा 0 असतो. कोणताही पॉईंट रिप्रेझेंट करताना त्याचा वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट 0 असतो आणि एक्स ॲक्सिसवरती वाय कॉर्डिनेट 0 असतो. म्हणजे समजा इथं जर मला पॉईंट द्यायचा असेल तर मी लिहिताना कसा लिहितो तो 0 1, कारण वाय ॲक्सिस आहे त्यामुळं वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट 0 असतो आणि वाय कॉर्डिनेट जो काय असेल तो वाय कॉर्डिनेट आपण लिहितो. पण कुठंही पॉईंट रिप्रेझेंट करताना वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट हा नेहमी 0 असतो. त्यामुळं तो पॉईंट आपल्याला एक्स हा 0 कुठे येणार आहे तर लाईज ऑन द वाय ॲक्सिस. व्हॅल्यूज ऑफ थिटा ऑन द वाय ॲक्सिस. देअरफॉर व्हॅल्यूज ऑन द थिटा, व्हॅल्यूज ऑफ थिटा ऑन द वाय ॲक्सिस आर. मग वाय ॲक्सिसवरती थिटाची व्हॅल्यू ही कोणती असू शकते, थिटा काय असू शकतो 90 असू शकतो. 180 जर घेतला तर कुठे येणार आहे, परत एक्स ॲक्सिसवरती येणार आहे, तो घ्यायचा नाही. परत 270 म्हणजे 90 आणि 270 हे दोन्ही अँगल हे वाय ॲक्सिसवरती असतात की जे आपल्याला नको आहेत. आणि ह्यामध्ये जर आपण सर्क्युलर फंक्शननुसार सायक्लिकमध्ये जर आपण 360 को टर्मिनल अँगलच्या कन्सेप्टनुसार 90मध्ये 360 ॲड केलं तर 450, 270मध्ये 360 जर ॲड केलं तर त्या ठिकाणी जी व्हॅल्यू येते आपल्याला 630 वगैरे. तर हे जे अँगल्स आहेत हे अँगल काय आपल्याला जे नको आहेत ते वाय ॲक्सिसवरती, मग ते कोणते असतात तर रॅडियन मेजरमेंटमध्ये पहा +-π/2. कारण क्लॉकवाईज डिरेक्शननं जर घेतलं तर -π/2, अँटी क्लॉकवाईज घेतलं तर +π/2. मग लिहिताना असं लिहिलं +-π/2 +-3π/2 +-5π/2 सिमिलरली +-7π/2. म्हणजे π/2ला जर मल्टिपल फॅक्टर जो आहे तो ऑड नंबर आहे. म्हणजे 1 3 5 7 पहा इथं 1 आहे, इथं 3 आहे, इथं 5 आहे अँड सो ऑन. म्हणजे ऑड मल्टिपल है ना, म्हणजे विषम संख्येनं 90ला गुणलेलं आहे. π/2 × 1 π/2 × 3 π/2 × 5 प्लस मायनसमध्ये. तर हे सगळे अँगल हे वाय ॲक्सिसवरती आहेत की जे आपल्याला नको आहेत, कारण ह्याच्यामुळं काय होतं एक्स 0 होतो. म्हणून ह्याचं डोमेन आपण डिफाईन करताना मग हे इन जनरल हे जे अँगल आहेत हे कसं लिहायचं तर ऑड मल्टिपल म्हणजे 2n+1. कुठलीही विषम संख्या जनरल डिफाईन करताना आपण हायस्कूलपासूनच शिकलेलो आहे. सम संख्या डिफाईन करताना 2n आणि विषम संख्या डिफाईन करताना 2n+1. म्हणजे ह्याचं उत्तर कंपल्सरी विषम संख्याचं येतं आणि ह्याचे उत्तर कंपल्सरी इवन नंबर सम संख्याचं येत असतं. मग ऑड नंबर पाहिजे म्हणून 2n+1 × π/2. n बिलॉंग्स टू आय फॉर इंटिजर. कुठलीही इंटिजर व्हॅल्यू असली तरी त्या ठिकाणी चालते. आणि म्हणजे थिटा आपला काय आला, ह्याच्यासाठी ही थिटा घेतला 2n+1 × π/2 की जे आपल्याला 0 करतंय. पण आपल्याला हे वजा करायचं आहे रिअल नंबरमधून, कारण अँगल कुठलाही जरी घेतला तरी हे अँगल सोडून आपल्याला सगळे अँगल घ्यायचे आहेत. म्हणून ह्याचं डोमेन लिहिताना कसं लिहिता येईल पहा. देअरफॉर वी कॅन राईट हिअर, देअरफॉर काय लिहिणार पहा त्याच्या खाली आता, देअरफॉर डोमेन ऑफ tan θ is
इज आर मायनस 2n प्लस 1 इंटू पाय बाय 2. इथं लिहितो खाली आर मायनस इन ब्रॅकेट 2n प्लस 1 इंटू पाय बाय 2. म्हणजे रिअल नंबरमधला कोणताही अँगल घ्या, पण फक्त 2n प्लस 1 इंटू पाय बाय 2, n बिलॉंग्स टू आय. हे फक्त हा अँगल वजा करायचा. आर मायनस, आर म्हणजे रिअल नंबरमधला कुठलाही अँगल, कोणताही अँगल घ्या, फक्त हे अँगल सोडून, हे अँगल सोडून द्यायचं. कारण का, ह्या अँगलमुळं डिनॉमिनेटर 0 येतो. डिनॉमिनेटर 0 आलं का उत्तर इन्फिनिटी येतं. इन्फिनिटी आलं का मिनिंगलेस झालं, नॉट डिफाईन्ड. असं काय आपल्याला ते त्या ठिकाणी त्याची व्हॅल्यू आपण कन्सिडर करायची असते आणि त्यामुळे नॉट डिफाईन्ड आन्सर येऊन चालत नाही आपल्याला. म्हणून त्याची डोमेन हे आलं. आणि रेंज काय असते, अँड रेंज ऑफ टॅन थिटा इज रिअल नंबर. कुठलीही व्हॅल्यू, टॅनची कोणतीही व्हॅल्यू, मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी, कोणतीही व्हॅल्यू असू द्या, प्लस असू द्या, मायनस असू द्या, तुम्हाला माहिती आहे बघा किमती कशा वाढत जाते. टॅन 0ची किंमत 0, टॅन 30ची किंमत किती असते 1/√3, टॅन 45ची व्हॅल्यू 1, टॅन 60ची √3 म्हणजे 1 पेक्षा मोठी आली, वाढत झाल्या किमती. आणि टॅन 90 तर इन्फिनिटी, टॅन 90 म्हणजे 0 पासून इन्फिनिटीपर्यंत 0 ते 90च्या व्हॅल्यूज असे इन्क्रीज होत गेल्या. म्हणजे रिअल नंबरमधल्या कुठल्याही, पण 90 आपल्याला घ्यायची नाही कारण तर डिनॉमिनेटर 0 होतं त्यामुळं. तर मात्र आपल्याला वायच्या किमती ज्या असतात त्या काय असतात 0 टू इन्फिनिटीपर्यंत. त्यामुळं आपण रेंज ऑफ टॅन थिटा इज रिअल नंबर, दॅट इज वी कॅन राईट हिअर ओनली आर. तर अशा पद्धतीने हा त्याचा डोमेन झाला आणि हा आर झाला. मग साईन आणि कॉस फंक्शनचं डोमेन काय होतं, साईनचा आणि कॉसचा डोमेन आर होता आणि रेंज काय होती -1 to 1. पण टॅनच्या बाबतीमध्ये डोमेन हा आहे रिअल नंबरमधून ऑड मल्टिपल ऑफ पाय बाय 2 मायनस करायचा अँगल आणि त्याची रेंज काय आहे तर रिअल नंबर आहे, आर फॉर रिअल नंबर. ओके, अंडरस्टँड धिस डोमेन अँड रेंज ऑफ टॅन थिटा, राईट डाऊन. ओके, नाव नेक्स्ट फोर्थ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन दॅट इज कोसेक थिटा. आता कोसेक थिटाच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं डोमेन आणि रेंज डिफाईन करायचे त्यासाठी इथं पहा, कन्सिडर y इज इक्वल टू कोसेक थिटा. नाव सी हिअर, सिन्स कोसेक थिटा इज नथिंग बट 1/y बाय डेफिनेशन है ना. साईनचा व्यस्त असतो म्हणजे साईन थिटा म्हणजे y कॉर्डिनेट, मग कोसेक म्हणजे काय असतं 1/y. पण आपलं काय नियम आहे की डिनॉमिनेटर जर 0 असेल तर उत्तर इन्फिनिटी येतं आणि त्यासाठी तो अँगल आपल्याला वजा करायचा आहे. मग इफ y इज नॉट इक्वल टू 0, मग y कॉर्डिनेट 0 कुठं असतो, दॅट इज कोसेक थिटा डज नॉट एक्झिस्ट व्हेन एवर y इज इक्वल टू 0. म्हणजे जर y ची किंमत 0 असेल तर कोसेक डज नॉट एक्झिस्ट म्हणजे नॉट डिफाईन्ड येतं, इन्फिनिटी येतं आणि ते आपल्याला येऊ द्यायचं नाही. म्हणजेच pxy लाईज ऑन द x ॲक्सिस, म्हणजे तो जो पॉईंट आहे तो x ॲक्सिसवरती तो पॉईंट असणार आहे. कारण का x ॲक्सिसवरती y कॉर्डिनेट हा 0 असतो. कुठं जरी तो पॉईंट घेतला, समजा इथे घेतला तर y कॉर्डिनेट px कॉर्डिनेट 1 आणि y कॉर्डिनेट 0. x ॲक्सिसवरती कुठेही असला तरी तो अँगलचा y कॉर्डिनेट हा नेहमी 0 असतो. मग x ॲक्सिसवरती कोणकोणते अँगल येतात तर 0 येतो. पुन्हा x ॲक्सिसवरती इथं आल्यावर किती 180 म्हणजेच पाय 0 येतो, पाय येतो. परत ह्या ठिकाणी फिरून आल्यावर 2π, परत त्यामध्ये परत इकडं जर पायमध्ये 2π ॲड केल्यावर 3π म्हणजे 0π 2π 3π 4π 5π 6π 7π. हे जे अँगल्स आहेत हे अँगल्स त्या ठिकाणी आपल्याला 0 येतो त्याचा y कॉर्डिनेट आणि y कॉर्डिनेट 0 आपल्याला डेफिनेशननुसार येऊ द्यायचा नाही. म्हणजे हे अँगल वजा करायचं. म्हणजे जसे टॅन थिटाला आपण 90 आणि 270च्या पटीतले ऑड मल्टिपलमधले वजा केले अँगल, त्यामुळे त्याचा डोमेन लिहिताना आपण r मायनस ऑड मल्टिपल ऑफ पाय बाय 2 केलं, तसं इथं आता r मधून काय वजा करावं लागेल इव्हन मल्टिपल ऑफ पाय बाय 2. म्हणजेच फक्त n पाय लिहिलं तरी चालतं कारण n ची किंमत 0 पण चालेल, 1 चालेल, 2 3 4 5 म्हणजे n पाय. आणि therefore we write here, therefore the value of theta does not exist for theta is equal to n पाय. n ची किंमत 0 ठेवली, 0 आला का y कॉर्डिनेट 0 आला. n ची किंमत 1 ठेवली, पाय 0 झाला. पाय आला म्हणजे 180, x ॲक्सिसवरतीच तो पॉईंट येतो म्हणजे y कॉर्डिनेट 0. n ची किंमत 2 ठेवली, 2π म्हणजे 360, परत x ॲक्सिस. n ची किंमत 3 ठेवली, 3π म्हणजे इथं. तर ह्या पद्धतीनं nπ हे अँगल जे आपल्याला नको आहेत ते थिटा इज इक्वल टू nπ. ह्यामुळं कोसेक आपला डिनॉमिनेटरला 0 येतो म्हणजे कोसेक नॉट डिफाईन्ड येतो. त्यामुळे हे अँगल आपल्याला म्हणून इथं लिहिलं द व्हॅल्यू ऑफ थिटा does not exist for theta is equal to nπ, n belongs to I.
म्हणजे कोसेक थिटाची व्हॅल्यू कोणतीही असली तरी चालते रिअल नंबरमधली, फक्त ही अँगल नको आहेत. म्हणजे ह्याची डोमेन काय येईल, r मायनस एन पाय, एन बिलॉंग्स टू आय. लक्षात आलं. आता रेंज काढायची आपल्याला, कोसेकची रेंज. तो कसा फाइंड आउट केलं जातं पहा. आता आपल्याला माहिती आहे अल्सो -1 लेस दॅन ऑर इक्वल टू साइन थिटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1. साईनची तर रेंज माहिती आहे. आता ह्याच्यावरून मी कोसेकची रेंज कशी काढतो बघा. ह्याचाच अर्थ काय तर -1, फक्त मी सेपरेट लिहितो, व्यवस्थित समजून घ्या. -1 लेस दॅन ऑर इक्वल टू साइन थिटा आणि साइन थिटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1. म्हणजे -1 पेक्षा मोठी व्हॅल्यू साइन थिटाची आणि 1 पेक्षा लहान साइन थिटाची व्हॅल्यू आहे. दोन्हीचा जर मी रिसिप्रोकल घेतला, व्यस्त जर घेतला तर काय होणार आहे. व्यस्त घेतल्यावर तुम्हाला इनइक्वॅलिटीचा नियम माहिती आहे की आदला हिचं चिन्ह बदलतं. म्हणजे ही जर लेस दॅन ऑर इक्वल टू असेल तर ग्रेटर दॅन होतं. म्हणजे -1 ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू साइन थिटा, सॉरी साइनचा व्यस्त 1 अपॉन साइन थिटा, फार तर लिहितो मी इथं म्हणजे लक्षात येईल 1 बाय साइन थिटा. आणि इथं सुद्धा 1 अपॉन साइन थिटा इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1, कारण 1चा रिसिप्रोकल 1, इथं -1चा रिसिप्रोकल -1. दोन्ही बाजूचे व्यस्त घेतले का तुम्हाला इनइक्वॅलिटीचा रूल माहिती आहे, चिन्ह बदलत असतं. लेस दॅन असेल तर त्याचं ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू होतं, है की नाही. मग आता 1 बाय साइन म्हणजेच काय, कोसेक थिटा. देअरफॉर -1 वी कॅन राईट हिअर, देअरफॉर कोसेक थिटा लेस दॅन, कारण हे लेस दॅनचं चिन्ह आहे म्हणजे -1 ग्रेटर आहे. फक्त लिहिताना हे आधी लिहिलं आणि हे नंतर लिहिलं. लक्षात आलं का. म्हणजे कोसेक थिटाची व्हॅल्यू ही स्ट्रिक्टली असतात ह्या ठिकाणी बरं का. याचं जेव्हा आपण हे घेतो ना, रिसिप्रोकल घेतो ना, तेव्हा असं येतं कोसेक थिटाची व्हॅल्यू ही -1 पेक्षा कमी. तसंच इथं कोसेक थिटा इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1, 1 पेक्षा मोठी असते आणि -1 पेक्षा लहान असते कोसेकची. मग -1 पेक्षा कमी नाही. आणि सॉरी, इथं आपण ह्याच पद्धतीनं थोडंसं डिफाईन करूया. इथं आपली इनइक्वेशनचा हा रूलच आहे ह्या पद्धतीनं. -1 पेक्षा कोसेकची व्हॅल्यू ही -1 पेक्षा कमी नसते आणि इथं कोसेकची व्हॅल्यू ही 1 पेक्षा जास्त असते आणि -1 पेक्षा कमी आहे इथं. ओके. मग हे दोन्हीसाठी आपण आता एक लक्षात आलं की -1 आणि 1च्या दरम्यानच्या तेवढ्या व्हॅल्यू सोडून कोसेकची व्हॅल्यू कुठलीही असू शकते रिअल नंबरमधली. साईनची व्हॅल्यू जशी -1 ते 1च्या दरम्यान, तुम्ही जर नंबर लाईन जर काढलं, इथं -1 आहे, इथं 0 आहे आणि इथं 1 आहे, तर साईनची व्हॅल्यू ही -1 आणि 1 मध्ये असते. इथं साईनची व्हॅल्यू असते साइन थिटाची किंवा कॉस थिटाची. पण याच्या उलट कोसेक थिटाची व्हॅल्यू -1 पेक्षा कमी असते आणि 1 पेक्षा जास्त असते. इकडच्या व्हॅल्यू असतात कोसेकच्या, मात्र ह्या एवढ्या व्हॅल्यू नसतात, कारण याच्यामुळंच तिथं इन्फिनिटी 0 होत होतं आणि त्यामुळे ह्या व्हॅल्यू रेंजच्या बाबतीमध्ये ह्या व्हॅल्यू त्याच्या येणार नाहीत. -1 पेक्षा कमी असतात, -1 पेक्षा कमी आणि इथं 1 पेक्षा जास्त. म्हणजे ह्या पद्धतीनं ते डिफाईन करता येईल. म्हणजेच आपण तो इंटरवल असा पण लिहू शकतो, देअरफॉर कोसेक थिटा बिलॉंग्स टू राऊंड ब्रॅकेटमध्ये -1 1 r -1, ओपन इंटरवलमध्ये. अँड देअरफॉर वी कॅन राईट डोमेन ऑफ कोसेक थिटा, लास्ट सेंटेन्स, डोमेन ऑफ कोसेक थिटा इज r minus n pi, n belongs to I, and range of cosec theta is r minus -1, r minus -1, तर ह्या पद्धतीने आपल्याला कोसेकची रेंज डिफाईन होते. लक्षात आलं. हे आपण एकत्र टेबलमध्ये सगळ्या घेणारच आहे, तर ही कोसेकची डोमेन आणि रेंज ह्या पद्धतीने आपल्याला डिफाईन करता येईल. अंडरस्टँड. राईट डाऊन दिस. ओके, नाव सी हिअर. नेक्स्ट फिफ्थ वन इज ना, काय पाहिलं आपण, साइन कॉस टॅन कोसेक पाहिलं. आता 5th नंबर इज सेक थेटा. कन्सिडर y इज इक्वल टू सेक थेटा. आता सेकचं आपल्याला डोमेन आणि रेंज फाइंड आउट करायचं आहे. हे डोमेन आणि रेंज फाइंड आउट करताना आपल्याला काय पाहिजे पहा, इथं सेम मागासारखी डेफिनेशन. आता रिपिटेशन होतंय सेक आणि टॅनचं बऱ्यापैकी, कारण टॅनची डेफिनेशन y/x आहे आणि सेकची डेफिनेशन 1/x, म्हणजे डिनॉमिनेटर x आला म्हणजे x इज नॉट इक्वल टू 0 पाहिजे आपल्याला, कारण उत्तर इन्फिनिटी येतं. मग x इज नॉट इक्वल टू 0 पाहिजे. मग x 0 कुठं असतो तर y ॲक्सिसवरती असतो, म्हणजे तो पॉईंट हा y ॲक्सिसवरती असेल जो आपल्याला अँगल नको आहेत. मग y ॲक्सिसवरचे अँगल आपण टॅन डिफाईन करताना पाहिले होतं की कोणकोणते 90 आणि
270च्या ऑड मल्टिपलमध्ये जे अँगल्स येतात, म्हणजे 90च्या ऑड मल्टिपलमध्ये, म्हणजे π/2, 3π/2, 5π/2, 7π/2. मग क्लॉकवाईज असेल तर अँटी क्लॉकवाईज असेल तर प्लस, क्लॉकवाईज असेल तर मायनस, असे जे अँगल्स येतात ते आपल्याला नको आहेत की ज्यामुळं sec theta डिफाईन होत नाही, डज नॉट एक्झिस्ट. देअरफॉर वी राईट हिअर व्हॅल्यूज ऑफ थीटा फॉर विच pxy लाईज ऑन द y ॲक्सिस आर. इथं 0 येणार नाही. +-5/2, कारण एक्स ह्या ठिकाणी अँगल 0 जर असेल तर अँगल 0 असेल तर तो एक्स ॲक्सिसवरती असतो आणि एक्स ॲक्सिसवरती काय एक्स कॉर्डिनेट 0 नसतो, त्यामुळे 0 येणार नाही. +-5/2, +-3π/2, +-5/2 अँड सो ऑन. म्हणजेच इन जनरल सेक थीटा डज नॉट एक्झिस्ट इफ थीटा इज इक्वल टू ऑड मल्टिपल ऑफ π/2. म्हणजे इथं जर यांची किंमत इंटिजर ठेवली 0, 1, 2, 3 तर आपल्याला ह्या व्हॅल्यू येतात π/2, 3π/2, 5π/2, ज्यामुळं सेक थीटा एक्झिस्ट होत नाही. म्हणजे ह्याचं डोमेन काय झालं तर हा अँगल वजा करायचा रिअल नंबरमधून, म्हणजे r-2n+1 × π/2 दिस इज द डोमेन. आपण ते शेवटी लिहूया. आता रेंज फाइंड आउट करायची. जशी आपण कोसेकची रेंज मगाशी पाहिली सेम त्याच पद्धतीनं आपण इथं सेकची रेंज फाइंड आउट करूया. वी नो -1 लेस दॅन ऑर इक्वल टू cos थीटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1 विच इज नथिंग बट -1 लेस दॅन ऑर इक्वल टू cos थीटा. सिमिलरली cos थीटा लेस दॅन ऑर इक्वल टू 1 फक्त सेपरेट करून लिहिलं. दोन्ही बाजूचा जर व्यस्त घेतला तर काय येणार, इकडचा व्यस्त हेच, व्यस्त केल्यावर चिन्ह अपोजिट होत असतं. कॉसचा व्यस्त सेक थीटा. सिमिलरली सेक थीटा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1चा व्यस्त 1, कॉसचा व्यस्त म्हणजे रिसिप्रोकल सेक. आणि व्यस्त घेताना दोन्ही बाजूचे आपल्याला ह्याच्यामध्ये आपण हायस्कूललाच पाहिलेलो, इफ एक्स ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू वाय देन 1/x लेस दॅन ऑर इक्वल टू 1/y. हा इनइक्वॅलिटीचा अल्जेब्राइकमध्ये इनइक्वॅलिटीचा रूल आहे. जेव्हा तुम्ही रिसिप्रोकल घेता तेव्हा लेस दॅन ऑर इक्वल टूचं साईन चेंज होतं ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू, किंवा ग्रेटर दॅन असेल तर लेस दॅन ऑर इक्वल टू असं साईन चेंज होत असतं. आणि त्यामुळे इथं साईन चेंज करावं लागलं. म्हणजे सेकची व्हॅल्यू ही -1 पेक्षा कमी नंबर लाईनवरती सेम मागासारखं, आणि सेकची व्हॅल्यू 1 पेक्षा जास्त, म्हणजे -1 आणि 1च्या दरम्यानच्या व्हॅल्यू सेकच्या येत नसतात. टेबलमध्ये जरी तुम्ही ह्या व्हॅल्यू बघितल्या तर त्या व्हॅल्यू ह्या तुमच्या -1 to 1च्या दरम्यानच्या नाहीत, त्या व्हॅल्यू सोडून बाहेर दुसऱ्या व्हॅल्यू आहेत. म्हणून ह्याची रेंज काय झाली, देअरफॉर सेक थीटा बिलॉंग्स टू r-1,1. म्हणजे ह्या व्हॅल्यू सोडून रिअल नंबरमधल्या सर्वच्या सर्व व्हॅल्यू येतात. अँड देअरफॉर वी कॅन राईट सिमिलरली डोमेन ऑफ सेक थीटा इज r-2n+1 × π/2 n belongs to I. And range of sec theta is r- ओपन इंटरवलमध्ये -1 to 1, म्हणजे -1 आणि 1च्या व्हॅल्यूपेक्षा कमी, म्हणजे मधल्या व्हॅल्यू ह्या येणार नाहीत. तर अशा पद्धतीनं डोमेन आणि रेंज सेकचं डिफाईन केलं. ओके. Now see the last function, that is y is equal to cot theta. We have to find the domain and range of cot theta. Now suppose cot theta is nothing but 1/tan theta. Okay, definition that is x upon y. कारण tan theta म्हणजे y/x असते बाय डेफिनेशन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आणि आता cot theta म्हणजे काय होणार, x upon y. किंवा 1/tan घेतलं तरी आपल्याला ते लगेच फंक्शन मिळणार आहे. बिकॉज देअरफॉर वी राईट हिअर कॉट थीटा विल नॉट एक्झिस्ट इफ tan थीटा इज इक्वल टू 0. tan जर 0 असेल तर आपल्याला कॉट थीटा एक्झिस्ट होत नाही, कारण तो इन्फिनिटी येतो डिनॉमिनेटर 0 असल्यामुळं. मग tan थीटा 0 कधी असतो तर फेन थीटा इज इक्वल टू 0, कारण tan 0ची किंमत 0 असते, tan पायची किंमत 0, 2π म्हणजे परत 0, म्हणजे एक्स ॲक्सिसवरती वाय कॉर्डिनेट हा 0 असतो. म्हणजे वाय कुठं 0 असतो तर एक्स ॲक्सिसचे जे अँगल्स असतात एक्स ॲक्सिसवरती, मग पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, त्याच्यावरती जे अँगल असतील त्यावेळेला tan 0 असतो. आणि tan 0 असेल तर मग कॉट फंक्शन डिफाईन होत नाही, म्हणून हे अँगल आपल्याला वजा करावं लागतील. मग ह्या सगळ्या अँगलसाठी आपण जनरली कसं लिहू शकतो, tan थीटा इज इक्वल टू 0 इफ थीटा इज इक्वल टू n π, फेअर n बिलॉंग्स टू I फॉर इंटिजर. मग 0, 1, 2, 3 प्लस मायनस व्हॅल्यू ठेवा, टॅनची व्हॅल्यू 0 येते. आणि tan 0 झालं का कॉट डिफाईन होत नाही, म्हणून त्याचा डोमेन लिहिताना पूर्ण रिअल नंबर येणार, फक्त हे अँगल वजा होणार. अँड देअरफॉर वी कॅन राईट हिअर, देअरफॉर डोमेन ऑफ कॉट थीटा, therefore domain of cot theta are
डोमेन ऑफ कॉट थीटा इज r मायनस n पाय n बिलॉंग्स टू I. म्हणजे हा अँगल सोडून रिअल नंबरमधले सगळे अँगल चालतील, फक्त n पायच्या म्हणजे n ची किंमत 0 1 2 3 4 काही ठेवा, ह्या पट्टीतले अँगल वजा करून सगळे कुठलेही अँगल तुम्ही घेऊ शकता. दिस इज द डोमेन. सिमिलरली वी कॅन राईट रेंज ऑफ कॉट थीटा इज r, कारण जी टॅनची रेंज आहे तीच कॉटची. मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी मधले कुठलेही अँगल चालतात रिअल नंबरमधले. तसं रेंज ऑफ कॉट थीटा इज सिमिलर टू रेंज ऑफ टॅन थीटा. तर ह्या पद्धतीनं आपण प्रत्येक ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचं डोमेन आणि रेंज हे असं वेगवेगळ्या पद्धतीने मी एक्सप्लेन केलेलं आहे. आता मी तुम्हाला टेबल एकत्र देतो कशा पद्धतीने ही 6च्या 6 एकाच टेबलमध्ये. हे फक्त माहितीसाठी दिलं डोमेन रेंज कशा पद्धतीने येतोय ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तो टेबल मी यानंतर तुम्हाला लिहून देतो. हे लास्टचं कॉट थीटाचं तुम्ही लिहून घ्या. ओके, नाउ सी हियर domain and range of the all trigonometric functions are given in this table. Here we write here the following table gives the domain and range of trigonometric function. तर आतापर्यंत तुम्हाला 6च्या 6 ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डिटेलमध्ये डोमेन कसं फाइंड आउट केलं आणि रेंज कशी फाइंड आउट केली हे सांगितलेलं आहे. आणि आता तुम्हाला ते एकत्र एका टेबलमध्ये दिले. हा टेबल अतिशय महत्त्वाचा आहे, तो आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. जे पाठीमागे दिलेले ते फक्त माहितीसाठी, पण हे आपल्याला डोमेन आणि रेंज MCQ साठी व्हॅल्यू कोणती असू शकेल ह्या डोमेन आणि रेंजवरून आपण त्या ठरवू शकतो. तर पहा, साइन आणि कॉसची रिअल नंबर डोमेन कुठलाही अँगल असला तरी चालतो. रेंज मात्र साइन आणि कॉसची -1 आणि 1च्या दरम्यानच्याच व्हॅल्यू असतात. टॅनसाठी मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी कुठलाही रिअल नंबर ही त्याची रेंज आहे, पण त्याचा डोमेन जो आहे तो 90च्या ऑड मल्टिपलमधले अँगल आपल्याला नको आहेत, कारण ते इन्फिनिटी होतात, नॉट डिटरमाइन्ड होतंय. त्यामुळं आरमधून रिअल नंबरमधून आपण हे मायनस केलेलं आहे इथं. तसंच कोसेकसाठी पहा r मायनस n पाय, जे तुम्हाला पाठीमागं सगळं दिलेलं आहे ते फक्त एकत्र ह्या ठिकाणी असं घेतलेलं आहे. आणि या पद्धतीनं आपल्याला हे सर्वच्या सर्व टेबल लक्षात ठेवावा लागेल. समजलं? लिहून घ्या हा व्यवस्थितपणे टेबल. ओके, नाउ सी हियर द लास्ट आर्टिकल ऑफ दिस लेक्चर, दॅट इज द पोलर कोऑर्डिनेट्स. आजच्या ह्या लेक्चरमधलं आपण शेवटचं आर्टिकल आणि यामध्ये आपलं ट्रिग्नोमेट्री 1 जो आपला चॅप्टर आहे त्याचा आपला थेरॉटिकल पार्ट शेवटच होतं. यानंतर आपला शेवटचा एक्सरसाइज 2.2 आपण पुढील लेक्चरला चालू करणार आहोत. तर हे लास्ट आर्टिकल काय आहे पहा, पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम. पोलर कोऑर्डिनेट्स म्हणायचं किंवा पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम काय सिस्टीम आहे ही? तर आपल्याला दोन प्रकारची सिस्टीम असतात, एक कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम आणि दुसरी पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम. कार्टेशियनमध्ये काय असतं तुम्हाला माहिती आहे, एखादा पॉईंट जर रिप्रेझेंट करायचा असेल, एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस असेल आणि पॉईंट जर समजा दिला 3 4 दिला, तर तुम्ही हा पॉईंट काय करता, हा पॉईंट रिप्रेझेंट करतो त्याची पोझिशन कुठं आहे तो, म्हणजे एक्स ॲक्सिसवरचा 3 आणि वायवरचा 4 त्याचा करस्पॉन्डन्स जिथं येतो तिथं तो तुम्ही पॉईंट देतो. ते ग्राफिकली पॉईंटचं रिप्रेझेंटेशन असतं, त्याचं आपण त्या ठिकाणी त्या पॉईंटची पोझिशन डिफाईन होते की तो पॉईंट कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे, कुठं आहे. याला आपण म्हणतो कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम. यामध्ये पहिला जो पॉईंट असतो त्याला आपण एक्स कोऑर्डिनेट म्हणतो आणि दुसरा जो असतो त्याला वाय कोऑर्डिनेट असं म्हणतो, एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. पण 11वीमध्ये आपल्याला अजून एक सिस्टीम आहे की त्या सिस्टीमचं नाव आहे पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम. आणि ही पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम काय आहे तर आर आणि थीटाच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ऑर्डर्ड पेअर दिली जाते. आर इज द डिस्टन्स ऑफ दॅट पॉईंट फ्रॉम द ओरिजिन अँड थीटा इज द अँगल ऑफ दॅट सेगमेंट विथ द पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस. एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो अँगल आहे तो अँगल डिनोट करतो थीटा. आणि आर हा डिस्टन्स ऑफ द पॉईंट फ्रॉम द ओरिजिन, हे डिस्टन्स डिफाईन करते. इट ऑलवेज पॉझिटिव्ह, कारण तो पॉझिटिव्हच असतं बिकॉज इट इज द डिस्टन्स, ते डिस्टन्स असल्यामुळं. तर आर आणि थीटाच्या स्वरूपामध्ये जरी तुम्हाला रिप्रेझेंटेशन दिलं, म्हणजे P34च्या ऐवजी समजा असं दिलं P5 आणि 60 डिग्री असं जर दिलं, तर हे सुद्धा काय करतं, त्या पॉईंटची पोझिशन डिनोट करतं. म्हणजे याचा अर्थ काय, ह्या पॉईंटचं ह्या पॉईंटचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स 5 आहे आणि त्या सेगमेंटनं त्या डिस्टन्सनं एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो अँगल आहे तो 60 डिग्री आहे. तो सुद्धा मग हाच पॉईंट रिप्रेझेंट करतो 60 याच्यावरती आणि 5 डिस्टन्स असणारं. म्हणजे हे सुद्धा नोटेशन काय आहे तर पॉईंटची पोझिशन फिक्स करणारं किंवा रिप्रेझेंटेशन दाखवणारच असतं. ह्याला पोलर कोऑर्डिनेट्स म्हणायचं ऑर्डर्ड पेअरला आणि याला कार्टेशियन कोऑर्डिनेट्स असं म्हणायचं. समजलं? तर इथे मी दाखवले पाय इन जनरली आपण ह्या पद्धतीने इथे मेन्शन करू शकतो. लेट PXY बी एनी पॉईंट इन द प्लेन
let pxy be any point in the plane. ओके, सी हिअर. त्यानंतर आपण अँगल सपोज करूया. अँगल एक्स ओ पी इज इक्वल टू थिटा, बी स्टँडर्ड अँगल, लेट पी एक्स वाय दिलेलंच आहे, आपण तो पॉईंट रिप्रेझेंट केलेलाच आहे. लेट ओ पी इज इक्वल टू आर. सपोज डिस्टन्स ऑफ ओ टू पी इज सपोज आर. देन द ऑर्डर्ड पेअर किंवा द ऑर्डर्ड पेअर आर थिटा इज कॉल्ड, इज डिनोट्स किंवा इज रिप्रेझेंट्स पोजिशन ऑफ द पॉईंट पी, रिप्रेझेंट पोजिशन ऑफ point P, therefore it is called as the polar coordinates. Therefore it is called as polar coordinates. Polar coordinates म्हणजे आर आणि थीटा काय डिनोट करते, तर त्या पॉईंटची पोझिशन रिप्रेझेंट करतं आणि त्यामुळं आर थीटाची जी ऑर्डर्ड पेअर आहे त्याला काय म्हणायचं, पोलर कॉर्डिनेट्स. मग एक्स वाय म्हणजे कार्टेशियन कॉर्डिनेट आणि आर थीटा म्हणजे पोलर कॉर्डिनेट्स. मग ह्या दोन्हीमध्ये रिलेशन काय असतं, तर तेही रिलेशन आपण पाहूया. रिलेशन बिटवीन कार्टेशियन अँड पोलर कॉर्डिनेट. कार्टेशियन अँड पोलर कॉर्डिनेट्स ह्या दोन्हीमध्ये काय रिलेशन असतं पहा. तर रिलेशनसुद्धा अगदी सिम्पल आहे. आपल्याला माहिती आहे बाय डेफिनेशन कॉस थिटा इज इक्वल टू, नाव बाय डेफिनेशन कॉस थिटा इज इक्वल टू एक्स अपॉन आर and sin theta is equal to y upon r. Therefore x is equal to r cos theta. Similarly y is equal to r sin theta. This is the important relation between Cartesian and polar coordinates. When we have given polar coordinates and we have to find the Cartesian coordinates, then we use this formula. जेव्हा तुम्हाला ऑर्डर्ड पेअर पोलर कॉर्डिनेटची दिलेली असते म्हणजे आर आणि थीटाची व्हॅल्यू दिलेली असते, तेव्हा तुम्हाला कार्टेशियन जर पॉईंट फाइंड आउट करायचं असेल तर हे दोन फॉर्म्युले वापरायचे. एक्स इज इक्वल टू आर कॉस थीटा आणि वाय इज इक्वल टू आर साइन थीटा. याच्या उलट पण असतं, कधी कधी तुम्हाला एक्स वाय दिलेला असताना आर थीटा काढायचा असतो. दोन प्रकारचे एक्झाम्पल ह्यामध्ये असतात. तर त्यावेळेस अजून आपल्याला वेगळे फॉर्म्युले पण इथं डिटरमाइन करता येतील. स्क्वेअरिंग अँड ॲडिंग जर केलं, ऑल्सो स्क्वेअरिंग अँड ॲडिंग दोन्ही बाजूचा वर्गही करायचा आणि जर ॲडिशन जर केली तर काय मिळेल पहा. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू आर स्क्वेअर इन ब्रॅकेट कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा. डाव्या बाजूची बेरीज केली, वर्ग करून बेरीज केली, इकडं पण दोघांची वर्ग केली आणि बेरीज केल्यावर आर स्क्वेअर कॉमन काढला, कंसात काय राहिलं कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा. But by using first fundamental identity, its value is 1 and therefore we get r square is equal to x square plus y square. Taking square root on both sides, we get the again important relation r is equal to root मध्ये x square plus y square. तर अशा पद्धतीनं एक्स वायची जर किंमत दिली म्हणजे कार्टेशियन कॉर्डिनेट दिलेला असताना आपल्याला आर थीटा काढायचा असेल तर आरचा हा फॉर्म्युला आपल्याला वापरता येईल आणि थीटाचा कसा वापरता येईल पहा. ऑल्सो we have r sin theta divided by r cos theta is equal to y upon x. डिवाइड केलं आपण ह्या इक्वेशननं, 2 नंबर इक्वेशननं 1 नंबर इक्वेशनला डिवाइड केलं. r sin theta upon r cos theta is equal to y divided by x. r get cancel, we get tan theta is equal to y by x. This is the second relation of the Cartesian and polar coordinates. म्हणजे जेव्हा r theta दिलेले असताना हे दोन फॉर्म्युले वापरायचे एक्स वाय काढायचा असेल आणि एक्स वाय दिलेले असताना आर थीटा जर फाइंड आउट करायचा असेल तर हे दोन फॉर्म्युले वापरायचे. एवढंच फक्त हे शेवटच्या आर्टिकलमध्ये आहे. जे महत्त्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे, MCQला विचारलं जातं. दीज आर द कॉल्ड ॲज द रिलेशन बिटवीन कार्टेशियन अँड पोलर कॉर्डिनेट्स. समजलं? पोलर कॉर्डिनेट सिस्टीम कशी असते तर आर थीटाच्या स्वरूपात असते. त्याची मी आधी तुम्हाला डेफिनेशन सांगितली. ऑर्डर्ड पेअर आर थीटा इज ऑल्सो रिप्रेझेंट द पोजिशन ऑफ द पॉईंट. जसं कार्टेशियन पोजिशन ऑफ द पॉईंट रिप्रेझेंट करतो तसं आर थीटासुद्धा त्या पॉईंटची पोजिशन रिप्रेझेंट करतो. म्हणून ऑर्डर्ड पेअर आर थीटाला काय म्हटलं जातं, पोलर कॉर्डिनेट्स. मग ह्या दोन्हीमध्ये रिलेशन काय असतं तर ते रिलेशन कसं आलं स्क्वेअरिंग वगैरे करून ते मी दाखवलेलं आहे. पण जे महत्त्वाचं नाही आपल्याला पाठ करायचे ते फॉर्म्युले
एक्स इज इक्वल टू आर कॉस थीटा, वाय इज इक्वल टू आर साइन थीटा आणि हे दोन फॉर्म्युले आर इज इक्वल टू अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर आणि टॅन थीटा इज इक्वल टू वाय बाय एक्स. समजा एक्स वायच्या किमती दिल्या तर हे फॉर्म्युले वापरा आर थीटा काढताना, आणि आर थीटाच्या किमती दिलेल्या असताना कार्टेशियन काढायचे असतील तर हे फॉर्म्युले वापरा. दिस फॉर्म्युलेज आर व्हेरी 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 इम्पॉर्टंट. समजलं पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय पाहिलं, फंडामेंटल आयडेंटिटीचा थिअरम बघितला, प्रूफ बघितलं जे महत्त्वाचं आहेच ते. त्यानंतर आपण डोमेन अँड रेंज ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन 6च्या 6 फंक्शनचं डोमेन आणि रेंजचा स्टडी केलेलाच आहे. आणि तिसरं आर्टिकल आपण पाहिलं ते पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम. ह्या तिन्हीवरती आपल्याला एक्सरसाइज 2.2 आहे शेवटचा एक्सरसाइज, जो आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. ओके, लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, काय प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आणि सबस्क्राईब तर केलंच असेल. जे कोण राहिले असतील त्यांनी सबस्क्राईब करा की जेणेकरून एक्सरसाइज 2.2 लगेच तुम्हाला सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ओके, थँक्यू.